ऐश्वर्य नुसत्याचा वाज असा शी बाचे जात आता इतके दिसाले नुसत्याचे तोंडच पोहणं शिवराज जो जो पोटात जाळो कोण भाडो आणि का सगळे मला लागता सोमार दिसतो नुसत्याचे नावच काढा जाऊन घेता तो गुण मोंडीचाच वाज ब्रेस्ता राहिलो की परत शिवराज वो वार आणि तो वार करून मजबूत हात करून फार माझी बायन पडली देव जाणा लोटची पाजे हे बांगडेश्वरा हे ताल्लेश्वरा आज ते म्हणजे बांगडेश्वरा ताल्लेश्वरा शेवटेश्वरा सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारण म्हणून
जे कारणी देह तुझा माझ्या पोटात जावा नुसत्याची प्राप्त मोठा तुझं लस दिसना. लस तू लस कसली तू देवाक मानता हांव नुस्त्याक मानता तुझो देव व्हेजिटेरियन आणि माझो देव नॉन व्हेजिटेरियन. हॅलो कोण पोलीस आवय गे ते शेवट्या नुसत्या बाजारात ऍक्सिडेंट नुसत्या बाजारात किती काढलं तर आधी आम्ही चालवलो ते नुकताना नुसते हाडू अवय किती झाले माझी चूक झाली माझी व्यसनाक लागून किती झाले शंभू हा 16 सोमार करतो लागू त्या केन्ना रे अरे शेवटो मारे शेवटो चॅटा बजे अरे शेवटा असा मारा ना अरे होय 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 असं शेवटो तुमका बुद्ध शिकोवपाक आम्ही नाटक केल्लें तुमकां सांगता कसलें व्यसन चड बरें न्ही आनी शेवटाक तुमी खंय धाडटा अरे तुजें खरेंच जाल्लें जाल्यार हा जाल्लें जाल्यार होय होय माझी चूक झाली म्हाका गुन्यांव बोगस घरात लागल्या वालटी हांव सांगता न्हय फटी थोडे पियेयात वीक सोऱ्याचे थोड्याक लागला पिशे कॅसिनोचे घेवल्या सोपून आमी